नवीन क्वालिटी आहे. हे बघा हे चापून तर फुगणार पण नाही, चोपून बसणार. मस्त न्यू साडी आहे. आणखीन बाकी आपल्याकडे फॅन्सी साडी वगैरे भरपूर आहे. परत जयपूरचे पाहिले का हँडवर्क? हे बघा हे जयपूरचे हँडवर्क आहे, ह्याला म्हणते हँडवर्क. न्यू लुक साडी आहे, जयपूरची हँडवर्क, स्पेशल ब्लॅक कलर आहे. आणखीन बघा तुम्हाला हेवी मध्ये दाखवतो, मस्त एकदम. हे बघा हे पण जयपूरची साडी आहे, ह्याला म्हणते जर्कन सिल्क. वर्क मधून आहे जयपूरची साडी, हेवी वर्क मधून आहे, छान साडी. जुमीचुई कपडा, आता हे नवीन चालतं जुमीचुई कपडा, त्याला म्हणतात जुमीचुई. लेटेस्ट कलर वगैरे भरपूर आहे, मस्त साडी एकदम. हे पण बघा या सिल्कची साडी आलेली आहे आपल्याकडे, चंद्रकोर म्हणून आहे, शाटिन सिल्क. चापून चुपून बसते, फुगत नाही. तुम्हाला आता न्यू व्हेरायटी प्युअर सिल्क साडी आहे आणि चंद्रकोर वरून पॅटर्न मस्त छान आहे. आता लेटेस्ट आहे, भरपूर चालत सध्याची न्यू फॅशन. हे बघा चंद्रकोर म्हणून आहे, सिल्क मध्ये नवीन आलेले आहे. रेंज पण कमी मध्ये 500 मध्ये स्टार्टिंग आहे. हेवी सिल्क मध्ये प्युअर सिल्क तर आपल्याकडे रेट अँड फायनल आहे तर 2300 रुपयाला बसते.